अनंत प्या आनंदी रहा। भूमि अभिलेख आणि सरकारी खात्यातील बड़ा बाबूंचे कारनामे काही आपल्याला नवे नाहीत। बिल्डरच्या संगनमताने चक्क जुना नकाशा बदलून एका इमारतीला परवानगी दिल्याचा गंभीर आरोप सावंतवाडी भूमि अभिलेखच्या अधिकाऱ्यावर आणि पालिकेच्या एका बड़ा अधिकाऱ्यावरती केला गेलाय। काय आहे नेमका प्रकरण पाहूयात। 2014 मध्ये पहिली मोजणी झाली, त्याचा भूमि अभिलेख मधून तीव्र आक्षेप असलेला अर्ज दाखल केला माझा, अजूनही माझ्याकडे सही चिठ्ठी आहे। जुलै 19 मध्ये जी मोजणी झाली त्या मोजणीला आक्षेप घेतला, त्याची क प्रतवर जी बिल्डरला दिली जाते त्या क प्रतवर नोंद पाहिजे, तर ती नोंद यांनी भूमि अभिलेख वाल्यांनी केली नाही। आवक क्रमांक देऊन के मारता ते अस्पष्ट मारता, उत्तर देत नाही। आणि 2.5 वर्ष मी अक्षरशः भूमि अभिलेख ओरस आंधाडी मुख्याधिकारी आणि हे आम्हाला पोलीस स्टेशनला नाचवताय। हे गंभीर आरोप आहेत भूमि अभिलेखच्या अधिकाऱ्यावरचे। हे आरोप केलेत सावंतवाडीतील निवृत्त शिक्षिका शुभांगी नार्वेकर यांनी। ब्रह्मबंदी आयुक्त पुणे ते पोस्टाने पाठवलेले आहे, पोस्टाची रिसिप्ट वकिलाला वगैरे विचारून हे केलेलं आहे आणि ते मी पोलीस स्टेशनला दिली, उपविभाग हे उप अधीक्षकांकडे दिली, या मोहिमेला माझा विरोध आहे, त्यानंतर अधीक्षकांकडे दिली, सगळ्यांकडे पोलीस स्टेशन या इथे सुद्धा दिली, तर तरी असून मोजणी झाली आणि त्याला कारण काय दिली आहे तर उपविभागीय हे प्रांत ऑफिस मधनं 300 शेती क्षेत्र 1245 आहे आणि त्यांनी या 7-12 मध्ये 1300 लिहिलेलं आहे, 1300 चौरस मीटर असं लिहिलेलं आहे, ते चुकीचं आहे। हा पॉईंट मी घालून काल अर्ज लिहिलेला आहे आणि म्हणून माझी मोजणीला विरोध आहे। मूळ नकाशात छेडछाड करून बिल्डरच्या फायद्यासाठी भूमि अभिलेखच्या अधिकाऱ्यांनी हे बदल केल्याचं सांगत इमारतीला परवानगी देताना पालिकेचा एक बड़ा अधिकारीही त्याला मिलाप असल्याचं त्यांचं म्हणणं आहे। 16/3/19 कंप्लीशन नकाशा दिला आहे, 16/3 रोजीची मोजणी आणि त्या नावाखाली संरक्षण आहे, 16/3/19 रोजी मोजणी झाली नाही,14 मध्ये मोजणी झाली त्याचा अपील चालू असताना या लोकांनी उपअधीक्षकांनी बिल्डरला नकाशा दिला आणि 14 मधला आक्षेपाचा अर्ज होता तो गहाळ केला, माहितीच्या अधिकारात मी माझ्याकडे आहे, रेकॉर्डलाच नाही, नो 19 मध्ये तीव्र आक्षेप घेतला त्याची नोंदच कुठे केली नाही। नगर रचनाकाराकडनं जो सँक्शन झालंय त्याला हद्दपुणा 3 आहे, 14 मध्ये मोजणी झाली त्याला हद्दपुणा 3 आहे, फक्त 19 मध्ये जी मोजणी झाली त्याला 4 हद्दखुणा करणं आणलेली आहे, आजही तसंच आणला। नकाशाच्या हद्दखुणातही तफावत असल्याचं नार्वेकर सांगतात। 1 इंचचा नकाशा माझ्याकडे पण आहे, त्यांच्याकडनं आलेला, तर त्याच्यावर 3 हद्दखुणा आहेत, त्यात काय साईज नाही आणि यांनी 4 हद्दखुणा असलेला नकाशा घेऊन आले, त्या मी म्हटलं याला किती हद्दखुणा आहेत, तर 4 म्हटलं 4 दिसत नाही, जरा ठळक करून घ्या, तर या पार्टनरने पेन काढलं हातातलं आणि चौथी खुणा ठळक करून घे। ही बाब भूमि अभिलेखच्या निदर्शनास आणल्यास त्यांनी चुकून झालं असं उत्तर दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे। आणखी त्याच्याही पलीकडे मोजणी फी जी आहे त्यात सुद्धा घोटाळा केलेला आहे आणि त्याचं सुद्धा मी अर्ज केलेला आहे, पोलीस स्टेशन परिस्थापन केलेलं आहे, त्याची सुद्धा दखल घेत नाही। वरवर साधी सरळ वाटणारी ही गोष्ट फारच गंभीर असल्याचं दिसतंय। अपील अर्ज म्हणून केला पण मला वकील नाही, तर साध्या सामान्य माणसाचा अर्ज म्हणजे अपीलच असतो, तेव्हा हे अपील मी पुढे नेलं ओरसला माझ्या कायदेशीर यांनी फेटाळून लावलं म्हणून मी जमाबंदी आयुक्ताकडे अपील केलं, तर ते केलेलं असताना हे आता हे करताय। इमारतीच्या सँक्शन प्लॅन मध्ये नसतानाही विहीर असल्याचाही गंभीर आरोप नार्वेकर यांनी केलाय। सँक्शन प्लॅन मध्ये ही विहीर नाही, विक्री जी केली ती 13 गुंठेची केली आहे, 13 गुंठे जमीनच नसताना ही विक्री बंजमा सोसायटी कडून विकत घेतलेली आहे, 13 गुंठे म्हणून त्याचा उल्लेख आहे, ते चुकीचं आहे। खरं तर परवानग्या नसताना अशा परवानग्या दिल्याच कशा हा प्रश्न अनुत्तरितच राहतो। चौथा जो मी लावलेला आहे
दुसऱ्या मोजणीच्या वेळेस आता ते कुठे लावतात आणि आम्हाला कुठं देतात माहिती नाही. आता हे सगळं बेकायदेशीर आहे हे वगैरे असं दाखव. तर बिल्डरने याच्या विरुद्ध म्युन्सिपाल्टीत अर्ज केलेला होता. म्युन्सिपाल्टीला आम्ही त्याची रितसर उत्तर दिलेलं होतं. हे जे रंग हे जे आहे ते पहिल्यापासूनच घर आहे. आमचं रस्त्या रोड टच घर आहे. घराचाच भाग आहे. इथं आमचे व्यवसाय होते. आम्ही वाणी समाजाचा वडिलोरपाजीत व्यवसाय जो आहे तो व्यवसाय गिरणी होत्या दुकानं होती असे व्यवसाय या ठिकाणी वेगवेगळे पूर्वीपासून होते. त्यामुळे आम्ही काय इनलिगल असं काही केलेलं नाही. आमच्याकडे पूर्वीचे हे पण आहेत काही सगळ्या याचे गिरणी वगैरे लायसन वगैरे आहेत दुकानांची आणि त्याचं रितसर आम्ही सगळे म्युन्सिपाल्टीला जोडलेले आहे. याबाबतचे पुरावे पत्रव्यवहारही त्यांनी वारंवार सादर केले आहेत. मुख्याधिकारी तांडळी उप अधीक्षक अधीक्षक सुद्धा त्यांना सुद्धा अधीक्षक सुद्धा यात आहे. हा भूमी अभिलेख अधीक्षक आणि उपाध्यक्ष दोघांकडे मी अर्ज विनंती कळकळीची विनंती केली. त्यांनी दाद दिली नाही काही हे अर्ज हे करत नाही उत्तर देत नाही. प्रकरणी संबंधित सरकारी यंत्रणांनी आपली बाजू मांडणे आवश्यक होतं मात्र तसं कुठंच दिसत नाही. दरम्यान या प्रकरणी बिल्डरने आपली बाजू रास्त असल्याचं सांगत मला कोणाचीही इंचभरही जागा नको असल्याचं सांगितलंय. त्याने सत्रकीर्ती शुभांकी कृपा नार्वेकर त्यांनी सावंतवाडी भूमिलेखामध्ये अर्ज केला होता की आम्हाला हे मान्य नाही. तर त्यांना काय सांगितलं त्यांनी सांगितलंय 17/12/2020 त्यांचं पत्र आहे उपभूमिलेख सावंतवाडी असं त्यांनी काय केलं आपणास निमित्त मोजणी करण्याचे नसल्यास आपल्या मिळकतीची नियमित मोजणी ही भरून मोजणी करून घेण्याचे पर्याय आपल्याला उपलब्ध आहे. सबक आपला संदर्भीय अर्ज निकाली ठेवला आहे. जिल्हा अधीक्षक भूमी उभिलेखा सिंधुदुर्ग त्यांनी 24/9/2019 पत्र त्यांना दिलं आहे. उपरोक्त उपयोजने संदर्भात आपण या कार्यालयाकडे अपील अर्ज केलेला आहे. प्रस्तुत अपिलाचे अवलोकन केले असता आपण मोजे सावंतवाडी तालुका सावंतवाडी जिल्हा सिटी सर्वे नंबर 48/78/48/79/48/80/81 या मेसेज जबाबदार क्रमांक 1 निर्माण बिल्डर्स अँड डेव्हलपर्स तर्फे पार्टनर श्री योगेश नाडकर्णी यांनी उपविषयक भूमी अभिलेखा सावंतवाडी यांच्याकडे तत्व हक्क कायम हक्क बोर नवे 101 व 3/2019 रोजी मोजणी 5/7/2019 रोजी हक्क कायम मोजणी केली. दोन वेगळे 3 आणि 5/7 स्वयं केली. त्यामध्ये जो नकाशा तयार केलेला आहे तो मान्य नसलेले त्या मोजणीविरुद्ध अपील यांनी अपील दाखल केली आहे. भूमी भूकर माप यांनी केलेल्या मोजणी विरुद्ध प्रथम अपील हे संबंधित उपअधीक्षक भूमी अभिलेखा यांच्या निमताने मोजणी तपासणी आहे. तरी आपण उप अधीक्षक भूमी अभिलेखा सावंतवाडी यांच्याकडे निमताना मोजणी बाबत अर्ज प्रथम अपील करून दाद मागून घ्यावी. आपला संदर्भीय अर्ज इकडील कार्यालयात विना कार्यवाही निकाली ठेवण्यात आला आहे. हे सगळी इमारत वापर प्रमाणपत्र म्युन्सिपाल्टीच आहे. ते विहिरीचं सांगतात ते सगळे इंजिनियर सगळं चेक करून गेलेलं आहे. म्युन्सिपाल्टी ठीक आहे. वेडी एक असं द्यायला काय परमिशन द्यायला आपल्याला त्यांनी ओशी दिली. आपल्या ओशी मग तुमच्या आहे बघा ही ओशी आहे. हा नकाशा मोजणीचा आहे. पहिला आम्ही बोलतो आमचा 16/3/2019 नकाशा मोजणी केली प्रॉपर केलेली आम्ही जिल्हा उपनिषद भूमी अभिलेखा सिंधुदुर्ग त्याने पण निकाल ठेवून आला सांगितलं. हे आपलं ओशी तुम्हाला मी हे सावंतवाडी भूमी सांगितलं तुम्ही जागा मोजून घ्या म्हणून जिल्ह्याने सांगितलं मोजून घ्या म्हणून शिवने सांगितलं मोजून घ्या म्हणून मग तुम्ही काय मोजून घेत नाही आप जागा तुझी जागा अशी तुम्ही मोजून घ्या की नाही तुमचा गडगा बांधायचा प्रयत्न केला. काम होते तुम्हाला वारंवार अथॉरिटी सांगितलं आहे म्युन्सिपाल्टी पण सांगितलं मोजून घ्या म्हणून
वाढतं शहरीकरण, येऊ घातलेला मोपा विमानतळ आणि आताच सुरू झालेला चिपी विमानतळ यामुळे कोकणात जमिनीला सोन्याचे भाव आले आहेत. बिल्डर लॉबीसह परप्रांतीयांचे डोळे इथल्याच जमिनीवर आहेत. तेव्हा साम दाम दंडभेद या सर्वांचा वापर करून जमिनी ताब्यात घेण्याचे प्रकार सुरू आहेत. त्यांना पाठबळ मिळतंय पैशाला हपापलेल्या बड्या सरकारी बाबूंचं. असे प्रकार भविष्यात वारंवार घडतील यात शंका नाही. वरील प्रकरणावरून अंधारात केलेलं पण उजेडात आलं असं झालं तर तो मात्र सत्याचा विजय असेल एवढं मात्र नक्की. ब्युरो न्यूज सिंधुदुर्ग लाईव्ह. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर वन महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.